निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत। भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे। रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही। एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत। कोलवळ पुलाजवळ एका मालवाहू कंटेनरला आग लागल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली। आगीचं वृत्त समजताच पेडणे अग्निशमन दलाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल होत त्यांनी आगीवरती नियंत्रण मिळवलं। मात्र या आगीत कंटेनरची केबिन जळून खाक झाली। धक्कादायक बाब म्हणजे कंटेनरची तपासणी करतेवेळी पूर्ण कंटेनर दारूच्या बॉक्सनं भरलेला आढळून आलाय। आता कंटेनरमधील दारू कायदेशीर की बेकायदेशीर याचा तपास सुरू असून कंटेनर चालक मात्र फरार झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते। किती मिनिटांनी कॉल येलो? आमचा जवळजवळ 7:48 ट्रका कुठून लागला म्हणा म्हाका कॉल येलो। इमिडिएटली आम्ही टर्न आउट केलो आमचो टूर आणि विथीन 7-8 मिनटां भितर आमी पुलाचेर पावले। पुलाचेर पावले जाल्यार उदक पेट्टालो व्हडलो कंप्लीट कॅबीन जे जळटाले ते विथ हेल्प ऑफ आमी उडयला कॅबीन कंप्लीटली एक्सटिंग्विश केली आणि मागीर तितून जो बॉनेट आमी म्हटल्यार वर येता म्हणून आमी ते लॉक फोडले आनी भायर लॉक ओपन केले जाल्यार तितून आमकां लिकराची बॉक्सां मेळ्ळी। तितून आमी इमिडिएटली पुलीस आनी एक्सायजाक कॉन्टॅक्ट केलो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।